नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत जळगावची खूप सोपी व साध्या पद्धतीने बनवलेली मऊ व लुसलुशीत पुरणपोळी। चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राइब करून घ्याल। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। पुरणपोळी बनवण्यासाठी मी एक फुलपात्र मोठं फुलपात्र डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची। ही आपण आता धुवून घेऊया। 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे। ती निवडून स्वच्छ करून घेतलेली डाळ आहे। आता पुरण शिजवण्यासाठी आपण एवढा ग्लास भरून मी डाळ घेतली होती। आता त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे। आणि अर्धा ग्लास अजून वरती घेते शिजण्यासाठी। मी इकडे कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि आता यामध्ये मी हे पाणी टाकत आहे। हे पाणी आता थोडं गरम होऊ द्यायचं। पाणी इथे आपलं गरम झालेलं आहे। यामध्ये थोडी हळद घालायची, अर्धा चमचा, म्हणजे आपल्या पुरणाला कलर छान येतो। आता हे सगळं धुतलेली डाळ आपण याच्यात टाकून द्यायची। आता हे आपण चांगलं चाळून घ्यायचं सगळं। आता मीडियम गॅसवर आपण हे 7 शिट्ट्या याच्या होऊ द्यायच्या आहे, कारण आपण डाळ भिजवलेली नसल्यामुळे आपण असं डायरेक्ट शिजवणार आहोत। पुरणाची डाळ आपली शिजते तोपर्यंत कणिक आपण पोळीला लागण्यासाठी कणिक भिजवूया। त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं। ही कणिक एकदम घट्ट अशी भिजवायची नसते, पोळीसारखी थोडी पातळ असते। थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे ही कणिक मळून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल घालून ही अशी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची। आता आपलं पुरण होतं तोपर्यंत ही कणिक आपण झाकून ठेवणार आहोत। डाळ इथे शिजवून तयार आहे। 7 शिट्ट्या घेतल्या होत्या मी, बघू शकता एकदम मऊ झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये मी कढईत काढून घेतलेले आहे। यामध्ये जेवढी आपण डाळ घेतली होती तेवढंच मी याच्यात साखरेचं बनवणार आहे। तेवढीच साखर घालायची आणि हे वेलदोडा आणि जायफळाची पूड आहे ती घालायची थोडी आणि चांगलं मिक्स करून असं मिक्स करून घ्यायचं चांगलं। आता या डाळीमध्ये आपण साखर घातल्यामुळे हे आता पातळ होईल। थोडं पातळ झालं की हे आपोआप असं घट्ट होत जातं। तर कंटिन्यू आपल्याला हे चालवत राहायचं आहे चमचा। ज्यावेळेस आपली पुरणाची डाळ शिजते त्यावेळेस त्यामध्ये जर पाणी राहिलं असेल तर आपण हे गाळणीने गाळून घ्यायचं, नाही तर आपलं पुरण बिघडून जातं। कटाच्या आमटीसाठी आपण त्याचा वापर करू शकतो। ज्यावेळेस आपण कढईमध्ये डाळ आणि साखर टाकतो त्यावेळेस याचं पातळ होतं हे पुरण आणि झाल्याचं आपण असं समजू शकतो की हे सारखं हलवत राहायचं आणि असा घट्ट गोळा तयार होतो। ज्यावेळेस आपला असा हा चमचा उभा राहील त्यावेळेस आपण गॅस बंद करून द्यायचा, म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे असं समजायचं। आता हे पुरण मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि गरम गरमच आपण करून घ्यायचं असतं। थंड झालं की हे बारीक होत नाही। आपल्याकडे जर हे पुरणाचे भांडे नसेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे,
तेथून आपण हे बघू शकतात व मागवू शकतात। अशा प्रकारे हे पुरण पडतं छान। इथे आपलं पुरण तयार आहे वाटून। आता याची पोळी बनवायची आहे। तर मी हा गोळा घेतला एक, असे एवढे गोळे तयार करून घ्यायचे। इकडे तवा पण ठेवलेला आहे मी। अशी छोटी पोळी करून घ्यायची आणि असा एवढा गोळा घ्यायचा पुरणाचा। चांगला गोल करून यामध्ये असा भरायचा आणि अशा पद्धतीने दाबत दाबत असं आपण गोल करत जायचं। अशा पद्धतीने आणि हे टोप असं बंद करायचं। पीठ लावून आपण अशा पद्धतीने आता हिला लाटून घेणार आहोत। हलक्या हाताने लाटायचं। काठांवर लाटत जायचं। थोडं पीठ कमी वाटत असेल थोडं पीठ घालायचं। ते पोळी लाटून तयार आहे। ही आता तव्यावर घालायची। आता ही एका बाजूने आपली होत आली आहे, बघू शकता थोडे थोडे फुगे झालेले तयार। त्यावेळेसच त्या पोळीला असं आपण उलट करायचं। आता या बाजूने आपण पोळीला तूप लावायचं थोडंसं। अशा प्रकारे आपली पोळी अशी टम्म छान फुगते। दुसऱ्या बाजूने आपण थोडं तूप घालणार आहोत। आता आपली पोळी दोघं बाजूंनी शेकली गेली आहे। तिला काढून आपण आता ठेवायचं। आपण अशाच पद्धतीने लाटणार आहोत। याच्या कडा अशा दाबून घ्यायच्या। अशाच पद्धतीने आपली दुसरी पोळी पण झालेली आहे, ती पण काढून घ्यायची। इथे आपली रेसिपी तयार आहे। आपण जरूर ट्राय करा। आजचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।